हे बघा पेन मार्केट आहे आणि इथे सर्व असं यांचं मार्केट चालू होतं. आपण बघतोय ते हे काजू आहेत, ओले काजू. तर ते मला इथे दिसले आहेत. कल्याणमध्ये अजून आलेले नाही, तर म्हणून आम्ही इथे घ्यायला आलो. एक कसे दिले? जास्त 500 नाही, तुम्हाला 400 बोलून या 300 रुपये. हे त्याच्यात किती असतील पण? साफ करणार, साफ कसं करणार मग? आणि त्याची किती प्राइस आहे? त्याची 100 ला 3. कशाला देता अशा होतील आमच्या तिथल्या घ्या. अशा कापाला मग तुम्हाला कशा पाहिजे ते घ्या, आम्ही नाही. नाही मग एक काम कर, हे किती रुपये सांगितले? हे 300 आणि ते 400. काय असं का? ते 400 का? ठीक आहे, हे सर्व दे. किती पैसे होतील? 700. कमी कर ना. तर 700 रुपयाला आपण घेतले आहेत आणि ते साफ केलेले आहेत ना, ते 100 ला 3 बोलताय ना? ना आम्ही हेच घेतो. मला हेच द्या. पिशवी कुठे? पिशवीत भर. हे बघा, हे साफ केले, इथे पण साफ केलेले आहेत. हे पण साफ केलेले आहेत. हे नको मला. हे कसे दिले? नाही नको, मी ते घेतो. ते दे मग. भर सर्व. तर कोकणातले बोलतात ना की काजूची भाजी खातो आम्ही. हे वजन 4-1 किलो झाले असतील. 5 किलो झाले. थँक्यू. आणि सोलायचे कसे दाखव जरा मला. नाही, तू कशी सोलते ते दाखव ना मला एकदा. ही सुरी दाखव कशी आहे. हा, काय बोलतो त्याला? कोयता दाखव सोलूनी. ते ह्याच्यातलं त्याच्यातलं काढ. तो नको, हिरवा काढ. हिरवा माझ्या ह्याच्यातला घे. असे डायरेक्ट कापायचे आणि मग ते कोयतीच्या ह्याने काढायचे. असं तेल लावायचं काय? नाही आता हाताला डीक लागेल ना. ठीक आहे, थँक्यू. तर हे बोलतात की कल्याणपर्यंत आपल्याला पोहोचवून देतील. काय मोबाईल नंबर आहे तुझा सांग? 90 21 17 80 36 हा यांचा नंबर आहे. तर तुम्ही यांना फोन करून कल्याणमध्ये किंवा जिथे पाहिजे तिथे मागवू शकता बिया. हा ऑप्शन मिळाला आपल्याला, चांगला ऑप्शन आहे. चला, थँक्यू. नमस्कार, माझं नाव प्रसाद मुंडगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण काजूची भाजी बनवणार आहोत. पण काजूच्या बाजूमध्ये आपल्याला कोलंबी टाकायची आहे आणि कोलंबी टाकून काजूची भाजी कशी बनते ते आपल्याला आज बघायचं आहे. बघूया. तर आपण खडकपाडा सर्कलकडनं लेफ्टला टर्न केल्यानंतर जे इथे सगळे मच्छीवाले बसायचे या बाजूला, त्यात इथे अपोजिट साईडला समोर बसलेत उजव्या बाजूला. तिकडे या एकटीच मावशी आहे. तर आज काजूची भाजी बनवतो आपण. तर काजूच्या भाजीमध्ये आपल्याला कोलंबी मिक्स करायची आहे. तर त्यासाठी मी मच्छी घ्यायला इथे आलेलो आहे खडकपाड्याला. मावशी, ती व्हाईटवाली कोलंबी कशी दिली आहे? 100 ला पाव आहे आणि लालवाली पण 100 ला पाव. ओके. तर त्यासोबत आणि हे आहे वाम कसा दिला? 250 ला पाव. रावस पण 250 ला पाव. आणि बोंबील 100. आणि आपला हा मुशी हो 200 ला 3.
100ला वाटा, सुरमई 250ला एक. तर आपण ती कोलंबी फ्राय घेऊया आणि ही कोलंबी काजूच्या भाजीमध्ये टाकायला घेऊया. ती अर्धा दे आणि ही अर्धा दे. सोलून देशील ना? तर त्याचं आपण ती फ्राय करूया आणि ही कोलंबीच्या आपण सारामध्ये टाकूया, काजूच्या सारामध्ये टाकूया. हा देतो. तर बाजूला ही गोड्या पाण्याची माशी आहे. हा गोड्या पाण्याचा आहे हलवा. एकच काटा. ती कशी दिली प्राइस? 200 रुपये किलो. 200 रुपये किलो. हा हे सगळे किलो मध्ये भेटतात. किलो. हा कुठचा आहे? हा शिवडा आहे. याच्यामध्ये एकच काटा आहे. शिवडा. हा रहू आहे. रहू तो कसा किलो आहे? हा 200 रुपये किलो. हा 200 रुपये किलो. तो काय तर एक बाकी राहिला. हे आपले काळे मासे. तेलप्पा. ओके. तो कसा दिला? 180 रुपये किलो. 180 रुपये किलो. आणि बाजूला इथे सुका जवला आहे. सुका जवला कसा दिला? 50ला 100 ग्रॅम. आणि ते सुके बोंबील आहेत ना त्यात, ते कसे? 40 रुपये. 200 रुपये पाव. तर इथे गोड्या पाण्याचे पण मासे भेटतात. आपण आता ही कोलंबी सोलून घेऊया. ओला जवला कसा दिला? 100ला. थँक्यू. तर तुम्हाला इथे मासे घ्यायचे असतील गोड्या पाण्याचे, खाऱ्या पाण्याचे, तर खडकपाडा सर्कलच्या लेफ्ट साईडला दोन्ही बाजूला बसतात आहेत, त्या बाजूला आणि या बाजूला. मम्मी आपण आज काय बनवतोय? काजूची भाजी. आणि त्यात आपण कोलंबी टाकणार आणि शेवग्याची शेंग. शेवग्याची शेंग. हे बघा, हे काजू आहे. काजूची भाजी बनवतोय आपण. आणि ही ओल्या काजूची भाजी आहे. बाजूला हे ह्या कोलंबीचं काय करणार आहोत आपण? ही कोलंबी आम्ही सुकी फ्राय करणार डायरेक्ट पॅनवर. आणि आपण ह्याच्यासाठी जी कोलंबी वापरणार आहे ती ही आहे, जी लाल कलरची कोलंबी आपण वापरणार आहोत ती. ओके. तर आपण आता स्टार्ट करूया. तर स्टार्ट. आता आम्ही लसूण ठेचून घेतली. साली सकट घालायची. साली सकट ठेचून घेतलेलं आहे. एक मोठा कांदा. आता काय ऍड करणार आपण? आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट. हे जे काजू बनणार ते किती काजू, म्हणजे काजूची भाजी किती माणसासाठी बनणार? 5-6 जण खातील? 5-6 जण खाणार. थोडा कढीपत्ता ऍड करतोय. हळद. जो आम्ही घरगुती मसाला बनवलेला, हा बघा कलर बघा किती मस्त आलाय. नवीन बनवलेला त्याच्यात आम्ही सुरुवात करतो. कलर एकदम मस्त आलाय. 1.5 चमचा घालते. अजून नवीन तिखट किती आपल्याला अजून माहिती नाही, म्हणून अंदाजे आम्ही 1.5 चमचाच वापरलेला आहे. आता हा चांगला भाजून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये काजू आणि ते सगळं ऍड करणार आहोत, बरोबर ना? त्यात आम्ही ओले काजू, हे ओले काजूगर आहे. आंबट साठी आपण कैरी वापरणार आहोत आणि शेंगा. ओले काजू, मसाला वास एकदम भारी येतोय. खुशबू एकदम मस्त आहे. सुगंध आहे, एकदम सुगंध सुटतोय मसाल्याचा. त्यात आता जी लालवाली आपण घेतलेली आहे ती छोटीवाली,
आम्ही आणताना 10 मिनिटं शिजवणार, कारण काजू आणि शेंग हे शिजले पाहिजे. 10 मिनिटं शिजवायची. ह्याचं आपण थोडं हलकं कालवण बनवणार ना. धबधबीत बनवणार. ग्रेव्ही मिळाली पाहिजे सगळी. हो. आता आपण त्याच्यात आगळ नाही वापरलं, त्याच्यात आपण वापरतोय कैरी. कोकम पण नाही आम्ही वापरलं, आगळ पण नाही. आम्ही ही कैरी टाकतो गावावरून आणलेली. आणि आपण त्यामध्ये असं ऍड करतोय 1 चमचा वाटण. हे वाटण आहे, आलं आणि कांदा, लसूण आणि खोबरं हे भाजून घेतलेलं. चांगलं मिक्स करून घ्यायचंय. झालं ना. आता 5 मिनिटांमध्ये चवीनुसार मीठ, बघा मस्त झाली आहे भाजी. कलर पण एकदम छान आलाय. 5च मिनिटं ठेवायचं आपल्याला तर फक्त. वरून थोडी कोथिंबीर. मस्त. आपण कोलंबी बनवतोय, ती एकदम सुक्की बनवायची. तर हे बघा, आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट ही काय आपण डायरेक्ट टाकणार आहे तव्यावर, त्यामुळे कांदा बिंदा काय घ्यायचा नाही आपल्याला. नुसतीच अशी हे करायची. चवीनुसार मीठ घालायचं त्याच्यात. चवीनुसार मीठ. त्यात आपण मेन इन्ग्रेडियंट कढीपत्ता आणि कोथिंबीर वापरणार. हळद घातली, मालवणी मसाला, 1 चमचा मालवणी मसाला. आणि त्यामध्ये आपण ती कोथिंबीर आणि कढीपत्ता पण मिक्स करणार आहोत, सगळं मिळून. आणि हे कोकम घेतले, 2 कोकम घेतलेले. आणि आपण असंच डायरेक्ट तव्यावर सोडायचं, दुसरं काय नाही टाकायचं त्याच्यामध्ये. एक आयटम राहिलेला, घेतलेला लसूण. बस. दाखव. अशी हे बघा कसं खतखततंय, एकदम मस्त. कलर चांगला आलाय. मी तुम्हाला दाखवतो. हे बघा एकदम भारी. मजा येईल भातासोबत खायला. थोडा हिंग. हे बघा, हे सगळं मिक्स केलेलं आहे. आता आपण हळूहळू सोडतोय. एकदम सुक्क बनणार आहे. आणि चांगलं परतवून घ्यायचं. पाच मिनिटांमध्ये बनणार. हे बघा मस्त झालेली आहे कोलंबी आता. आणि आमचा मसाल्याने कमाल केलेली आहे. एकदम भारी झालाय मसाला. त्यामुळे सुगंध खूप चांगला सुटलाय. आता आपण जेवायला घेऊया. हे बघा आपली थाली रेडी झालेली आहे. काजूची भाजी विथ कोलंबी, प्रॉन सुक्का, काकडी लिंबू कांदा, एक चपाती आहे आणि भात घेतलेला. आता आपण जेवणाला स्टार्ट करूया. आपली थाली पूर्ण झालेली आहे.
बघा इथे कोलंबी सुक्का आहे. जी आपण कोलंबी घेतोय ही बघा. प्रॉन सुक्का भारी आहे. आता आपल्याला हे बघा काजूची भाजी. हे बघा किती मोठे पीस आहेत काजूचे. काजूच्या भाजीसोबत हे बघा ही काजूची भाजी प्लस त्यात कोलंबी आहे बघा असं. टेस्ट एकदम मस्त आहे. भारी. मजा आली खायला. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा झाला तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. मँगो किचनला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. थँक्यू. मँगो किचन.